जगातली या तारखेपर्यंतची एकमेव महिलांनी लीड केलेली आणि महिलांनी पूर्ण केलेली ट्रान्स हिमालयन मोहीम. ही ट्रान्स हिमालयन मोहीम जी होती ती सुरू झाली होती अरुणाचल प्रदेश पासून आणि त्याचं कंक्लुजन जे झालं त्याचा जो शेवट झाला तर तो झाला काराकोरम पास इथे. भारताच्या अनेक कोपऱ्यातून या मोहिमेमध्ये काही महिला जॉईन झालेल्या होत्या ज्याचं नेतृत्व केलं होतं बचेंद्री पाल यांनी. आणि याच मोहिमेचा आढावा आपण घेतोय ज्येष्ठ गिर्यारोहिका विनीता मुनी यांच्याकडून ज्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता. आणि या मोहिमेमध्ये ही मोहीम शेवटापर्यंत नेणाऱ्या त्या गिर्यारोहकांपैकी त्या एक आहेत. साधारणपणे 7 महिने आणि 4,500 किलोमीटर इतका प्रचंड पल्ला या मोहिमेने गाठला. आज आपण याच्या 3रा दिवसावर आहोत. गेले 2 दिवस आपण याची पूर्णपणे कहाणी ऐकतोय. अत्यंत खडतर प्रवास, काही डोळे पाणावणारे अनुभव, काही एक्साइट करणारे अनुभव आणि काही थरारक अनुभव सुद्धा हे आपण सगळे विनीता मॅम कडून ऐकतोय. मॅम, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आतापर्यंतचा आपला प्रवास म्हणजे कालचा जो आपला प्रवास जिथे थांबलेला होता तर त्याचा एक छोटासा रिकॅप आम्हाला द्यावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धारचुला इथं तुमची मोहीम पोहोचलेली होती. मोहिमेला कलाटणी देणारी कुठे थोडासा हादरा देणारी एक घटना या धारचुलाची इथे घडली ती नक्की काय होती? नमस्कार. आम्ही 4 महिन्याच्या मोहिमेनंतर मुंबई इंडियाच्या म्हणजे भारताच्या नेपाळ आणि भारताच्या बॉर्डरवरल्या धारचुला येऊन थडकलो होतो. तेव्हा आम्ही जेव्हा आम्ही अरुणाचल प्रवास चालू केला होता भूतान सिक्कीम आणि नेपाळ मार्गे आणि इथे आम्ही धारचुला येऊन पोचलो होतो हे 4 महिने संपलेले होते. परंतु मी पहिल्या म्हणल्याप्रमाणेच इथे अरुणाचलमध्ये असताना भूतानच्या 10व्या दिवशीच आम्हाला म्हणजे आपल्या ह्या ट्रेकच्या 10व्या दिवशीच आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की म्हणजे फोटोग्राफी मला करायची असेल मला परमिशन होणार नाही असा कुठलाही करणार झाल्यामुळे त्याची मनदुखी झालेली होती. गेले 4 महिने मी आणि मल्लिका विरदी किंवा सुमिता आम्ही सतत आमच्या लीडरना त्यांची विनवणी करत होते की आपण कुठल्या तरी समजोता करून ह्या बाबतीमध्ये मतभेद आपले मिटवून टाकू. परंतु ते 4 महिन्याच्या प्रयत्नानंतर सुद्धा त्या आमच्या ह्या त्या प्रयत्नाला यश आला नाही आणि त्यांनी ठमकावून सांगितलेलं होतं की तुम्हाला तुमच्याने काही मताने स्वतःच्याने करायचं असेल तर मग आम्हाला म्हणजे एक्सपेल करायची मालाकडे त्याची तुम्ही तुम्हाला एक्सपेल करू शकते. आणि ह्या कॉन्स्टंट एकाची हरॅसमेंट होती आम्हाला तिघींसाठी सुद्धा. त्यामुळे 4 महिने कसेकडे बॉर्डर आल्यानंतर 15 दिवस 20 दिवसापर्यंत आधी प्रत्येक वेळेला जे असा तणाव व्हायचा आणि एवढ्या सुंदर सुंदर हिमालयाच्या कुशीमध्ये आम्ही होतो आणि भारतीय महिला होतो आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण कशासाठी भांडतोय ह्याचा आम्ही त्यांना खूप खूप वेळा बोलण्याचाही प्रयत्न केला. परंतु ते न सहज झाल्यामुळे दिवेशी आणि बोलूनही त्यांनी बॉर्डरवर दिवेश मुनी आणि तिओ दोघे येणार होते आणि दिवेश मुनी त्यांना पहिल्यापासून ओळखत होते आमच्या लीडरना तरी त्यांनी त्याही गोष्ट मान्य केली नाही. शेवटी आम्ही म्हणजे इच्छा नसून असेल की मला आजही त्याची खंत आहे की एवढ्या सुंदर प्रवासासाठी भारतातल्या 8 महिला एकाच्या एका म्हणजे आमच्या लीडरच्या बचतीपांच्या नेतृत्वाखाली 8 महिला एकत्र हा प्रवास पूर्ण करू शकल्या नाही त्याची आजही खंत मला वाटते. परंतु मतभेद होऊन तणावखाली राहण्यापेक्षा आपण स्वतंत्रपणे मग का नाही वेगळ्या निघावा म्हणजे कोणत्याच कोणालाच त्याचा त्रास होऊ नये या विचाराने आम्ही तिघींनी आपला मार्ग म्हणजे ह्या टीम मधनं वेगळं होऊन आपल्या तऱ्हेने ही मोहीम पूर्ण करण्याचा मानस घेतला आणि त्याला दिवेश मुनी माझे मिस्टर दिवेश मुनी आणि बऱ्याच अधिक लोकांनी त्याला पूर्णपणे साथ दिली. आणि धारचुला नंतर आम्ही इथे धारचुला आल्यानंतर धारचुल्याला ऍक्च्युली आम्ही असे आवाजात जातात याच्या यंत्रणेच्या आजामध्ये तिथे आमचं खूप प्रेमाने स्वागत झालं होतं. परंतु कोणाचा असा मूड नव्हता ह्या नाचण्याकरता त्यांचे परंतु त्यांच्या हास्याचे त्यांचा फोटो घ्यायची संधी मात्र मी सोडली नाही. आणि काही झालं तरी आम्ही ठरवलं होतं की जे काही कठीणाई येतील जे काही प्रॉब्लेम होतील तर ते आपण मानून स्वीकारून घेऊन आपण पुढे आगेकूच करायची स्वतंत्रपणे मल्लिका वरती काय मी काय किंवा सुमिता रॉय काय आम्ही तिघी स्वतंत्र आणि फोटोग्राफी करू किंवा आम्ही जे काही आमची रोजची डायरी होती तीही आमच्याकडनं मागण्यात आलेली होती जे आम्हाला तिघींनाही ह्या अटी मान्य नव्हता कारण हा करार काही अशी मोहीम चालू व्हायच्या आधी काही कशा त्यांनी करार केलेला गेलेला नव्हता. त्यामुळे मग आम्ही इथून वेगळा होऊन घ्यायचा निर्णय घेऊन स्वतःच्या जोमावर ही मोहीम पूर्ण करण्याचा ध्यास घेतला. मॅम, खरं तर ही जी मोहीम होती तुम्ही जसं म्हणताय अत्यंत एक महत्वाकांक्षी मोहीम होती.
कारण मला वाटतं जसं तुम्ही म्हणलात की नुसतं भारतासाठीच नाही महाराष्ट्रासाठीच नाही तर जगासाठी ही अशी एकमेव आणि त्यावेळेची तर पहिलीच मोहीम अशी होती की ज्याच्यामध्ये सगळ्या फक्त महिलांचा सहभाग होता आणि पूर्ण हिमालयाची लांबी तुम्ही पार करून जाणार होता. तरी काही आपापसातल्या मतभेदांमुळे काही जणींना ही मोहीम अर्धवट सोडावी लागली आणि तुम्हाला तुमचा मार्ग स्वतःचा वेगळा पत्करावा लागला. अनेकदा असं होतं की मोहिमेचा नेता समजा कोणीचा वेगळा असेल आणि त्याच्याशी जर मतभेद झाले तर थोडंसं प्लॅनिंग आपलं गडबडू शकतं, लॉजिस्टिक्स गडबडू शकतं आणि सगळी जबाबदारी इनडायरेक्टली आपल्यावर येऊन पडते की नक्की ही मोहीम आता पूर्ण होईल का किंवा या मोहिमेचं भविष्य काय असेल. तर त्याला तुमच्या मनामध्ये असे काही विचार आले का की नक्की आता आपण ही मोहीम कंटिन्यू करावी का मागं जावं आणि ज्या वेळेला तुम्ही हा डिसिजन घेतलात की समजा चला आपल्याला पुढे जायचंय तर हे जे पुढचं सगळं प्लॅनिंग होतं ते तुम्ही कसं केलं, मोहिमेला शेवटपर्यंत नेण्याचा प्लॅन तुम्ही कसा केला? बरोबर. एक तर असं होतं की दबावाखाली तणावाखाली येऊन इतक्या सुंदर प्रदेशामधनं मोहीम पूर्ण करणं हे तिघींनी आम्हाला मान्य नव्हतं. म्हणून आपल्याच्यानी जे होईल म्हणजे आपण म्हणतो ना की रामाने धनुष्य उचललं, ते धनुष्य त्याला पेण्यासाठी पण ते उचलण्याचा त्याने ध्यास घेतला आणि ते उचलू शकलं केवळ मनोबळ. तिथं आम्हाला ते की आपण 4 महिन्यापासून जो आमचा जो अनुभव होता आमची जी शारीरिक क्षमता तयार झालेली होती त्याच्याने आम्ही पुढचा प्रवास आमच्या हिंमतीवर करू शकू असा आम्हाला विश्वास होता. आणि ह्या विश्वासाला दिवेश मुनी आणि हरीश कपाडिया, थिओ, मल्लिकाचा नवरा थिओ, ह्या बाकीच्या दुसरा फ्रेंड सर्कल ह्या लोकांनी पूर्ण ही कल्पना उचलून धरली. एवढंच नाही तर हिमालयन क्लबच्या बॅनरखाली त्यांनी आम्हाला कारण त्यांनी आम्हाला ही एक्सपिडिशन चालू करण्याची पुढे नेण्याची परवानगी दिली. त्यामुळे आम्ही टू वॉक अक्रॉस द हाय हिमालय जर्नी बाय इंडियन मिनिमम 97 या नव्या पदाखाली नव्या नावाखाली आम्ही आमची मोहीम मुन्सियारी पासून चालू करण्याचा मानस केला. आणि अडथळे तर प्रत्येकालाच येणार आहेत. लकली व माझ्या साईड म्हणाल आमच्या ग्रुपमध्ये म्हणाल तर दिवेश मुनी आणि हरीश कपाड्यांची दोघंही मिळून त्यांनी खूप सुंदररित्या आम्हाला एक जनरल आखाडा करून दिला जेणेकरून आम्ही लगभग 5,000 मीटरचे 4 ते 5 खिंडी या मोठ्या पार करून वेगळाच विक्रम करणार होतो जर आम्ही ते करू शकलो तर हाही आम्ही पण त्यांनी दिलेल्या सजेशननी पुढे नेण्याचं ठरवलं. मॅम मुन्सियारीला तुम्ही पोहोचलात, आपण पुढच्या तुमच्या प्रवासाकडे जाऊ की मुन्सियारी ते गमशाली हा जो तुमचा प्रवास होता तर या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण जसं तुम्ही म्हणलात की आता ही एक्सपिडिशन जी होती ही मुन्सियारी पासून तुमची सुरू होणार होती तर हा तुमचा प्रवास कसा होता? मुन्सियारी एकदा धारचूला आम्ही वेगळे झाल्यानंतर आम्ही म्हणजे ऑफिशियली आम्ही लेटर पत्रक देऊन ऑफिशियलरित्या वेगळे झाल्यानंतर आमचं पर्सनल इक्विपमेंट वगैरे कलेक्ट केल्यानंतर आम्ही आमची आगेकूज एक प्रिव्हियस साईट दाखवणार तर आम्ही कारण रिलॅक्स झालो आणि इथे तुम्हाला दिसतंय की आम्ही लेफ्ट साईडला सुमिता आहे, सेंटरला मल्लिका बसलेत आणि इथे हॉट वॉटर स्प्रिंगच्या मध्ये आम्ही पाय बुडून जरा आमच्या पायांना थोडे इतके 4 महिने चाललेल्या पायांना थकलेल्या पायांना आम्ही त्यांची मशागत करत होतो आणि गप्पा मारत मारता आपण आपल्या प्लॅनमध्ये कसा काय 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 ऍड करायला लागेल काय काय घ्यायला लागेल याचे सगळे आढावे घेत मुन्सियारीला द्या. मला 2 दिवस लागले होते धारचुला मुन्सियारीला चालायला. त्या प्रवासामध्ये आम्ही थोडीफार याची आखणी चालू केली होती परंतु मेजर ह्या मुन्सियारीपासून ते थेट ऑलमोस्ट लडाखपर्यंतचा ट्रेक ज्याच्यामध्ये लमका का पास कालिंदी सगळ्यात उंच असणारा कालिंदीचा सगळा समावेश होणार होता त्याची एक शृंखला एका शृंखलेमध्ये पॉसिबल असणारी ट्रेकची मांडणी दिवेश मुंबईहून एका पेपरावर लिहून घेऊन आला होता की अंदाजे काय किलोमीटर असेल किंवा कारण तेव्हा हे इंटरनेट काही नसल्यामुळे तुम्हाला लास्ट वेळेला असं कुठे इन्फॉर्मेशन अवेलेबल नव्हती आणि त्याचप्रमाणे त्याने एक्स्ट्राचा इक्विपमेंट आणि खाणं पिणं ह्याचीही तरतूद आहे. त्यामुळे नेक्स्ट प्लीज. आम्ही जेव्हा मुन्सियारीला पोहोचलो तेव्हा तिथल्या मुन्सियारी ही मल्लिका बेदी स्वतः मुन्सियारीलाच राहायची तेव्हा आणि त्यामुळे तिथल्या लोकल बायकांनी आमचं अगदी प्रेमाने तिघींचं स्वागत केलं होतं. माझ्या लेफ्टला आहे सुमिता रॉय आणि माझ्या राईटला आहे मल्लिका बेदी. इथे तुम्हाला दिसेल हे मल्लिकाच्या घरी आम्ही 2 दिवस आराम केला. टोटल 4 दिवसामध्ये केवळ 4 दिवसामध्ये आम्ही ही अजस्र मोहीम पुढच्या 3 साडेतीन महिन्यांचा म्हणजे किती दिवस अगदी माहिती नव्हतं. आता माहितीये की त्याला 3 महिने आम्ही घेतले परंतु अजस्र असा आणि उंच 5,000 मीटर उंचे जे
असणाऱ्या खिंडी पार करण्यासाठी घेतलेलं धनुष्य हे आम्ही हे मागे उभे असलेल्या आमच्या वीरांच्या साह्याने मानस पकडला होता. लेफ्टला दिसतात दिव्यश मुनी, थिओ आणि हे जे हा धुरु आहे आणि हे जे बाकीचे तीन लोक आहेत हे पातो गावातली माणसं आहेत जे पोटच नाही आहेत पण ते लोकल्स आहेत. आणि जे थिओना मलिकाला पर्सनली ओळखत होते ते आम्हाला आमच्या सपोर्टसाठी म्हणून आत्ताच्या जे आम्ही मुनस्यारी ते गमशाली परत आमचा जो प्रवास होता त्या दोन मोठ्या 5000 मीटर उंचीच्या 5 खिंडींमध्ये आमची मदत करायला सज्ज झाले होते. हा विजय रावत आणि विजय रावत कधी कधी एखाद दुसरा थिओचा मित्र आम्हाला कनेक्टिंग साठी सपोर्ट टीम म्हणून येईल असं त्यांनी आश्वासन दिली होती. आणि ह्या 4 दिवसामध्ये आम्ही अफकत खाणं आमचं जरी बेसिकच ठेवलेलं होतं कारण आर्थिकदृष्ट्या सगळीकडनं तुमची ऑलरेडी काय म्हटलं एक काटकसरीमध्ये आपण कसं हे लिहू शकू कारण तुम्ही जर जास्त जेवण घेतलं खाण्याला तर तेवढं तुमचं पोटरेज किंवा तुम्ही येणारे घोडे माणसं ही वाढणार होती आणि मग त्यामुळे खर्च वाढणार होता. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही सत्तू चावल दाल असं आणि चहा ह्या बेसिक जेवणावरच आमचा मोस्टली भार होता. मॅम गमशाली पर्यंतचा प्रवास तुम्ही केलात, दिव्येश सर तुम्हाला जॉईन झालं, एक प्रकारचा सपोर्ट तुम्हाला 100% त्यावेळेला मिळालेला असेल, पण याच्यानंतरचा जो टप्पा होता तर तो उंटधुरा ट्रेल, तर तुमच्या काही स्पेशल आठवणी आहेत या उंटधुरा ट्रेल बद्दल, तर त्याबद्दल काय सांगता? उंटाधुरा किंगुरला हे ऑलमोस्ट अगेन बॉर्डरवरचे 2 पास आहेत जे तुम्ही मुन्सियारेवरून निघता आणि तुम्ही इथून निघून हा चंद्रक इस्टर्न गर्वाला मॅप आहे हा ही ग्लेशियर म्हणून आपण तुम्ही 2 हे हाय किंगुला उंटाधुरा किंगुला पास करून गमशालीकडे पोचता. आम्ही 3 रात्र 4 दिवस 3 रात्र थोडाफार आराम करून थोडा थकवा दूर करून आम्ही तिघी मल्लिका विर्दी, सुमिता रॉय आणि मी आणि पातोगावातली ही 4-5 माणसं आणि विजय रावत आम्ही या मुन्सियार येऊन उंटाधुरा क्रॉस करण्याच्या दृष्टिकोनातून रवाना झालो. तेव्हा थोडाफार हवामान ऑलरेडी थोडाफार पावसाची सुरुवात होती, ढगढग होते, परंतु खूप ऊन किंवा खूप पाऊस असा लागला न लागल्यामुळे आम्ही हळूहळू आमची आगेकूच पुढे चालत ठेवली होती. इथे तुम्हाला दिसे हा मागे मुन्सियारीचा प्रवास आम्ही पूर्ण ट्रेक करून हे लास्ट जिथे आर्मीचा एक लास्ट पोस्ट असतं जिकडनं जनरली येणाऱ्या जाणाऱ्याची नोंद ठेवली जाते त्या पोस्टवर येऊन ठरकलो होतो. आणि आम्ही 4 दिवस धारजुलाही लो अल्टिट्यूडवर होतं आणि मुन्सियारही साधारण 7-8 हजार मीटर असल्या फुटावर असल्यामुळे आम्हाला अक्लमटायझेशन म्हणजे उंच वातावरणात जाण्याची पुन्हा सवय करण्याची जरूर होती. म्हणून आम्ही हळूहळू एक एक टप्पा करत करत उंटाधुरा खिंडीच्या दिशेने निघालो होतो. कुमावीगडाचा मजा म्हणजे अशी सुंदर शिखर तुम्हाला सारखी म्हणजे तुम्हाला तिथे जाण्याचा मोह आवरत नसतो आपल्याला कारण अशी सुंदर शिखर आजूबाजूला जाताना तुम्हाला दिसतात. जरी कधी कधी यातली काही शिखर ज्यांनी कधीही अजून क्लाइम केले नाहीत अशी आहेत. अनफॉर्च्युनेटली आम्ही जेव्हा उंटाधुरा ऍक्च्युली खिंडीवर पोचलो तेव्हा बराच असा व्हाईट आउट ज्याला म्हणतो म्हणजे खूप मोठे ढग येतात आणि 10-20 फुटाच्या पुढचंही आपल्याला दिसू शकत नाही. त्यामुळे आणि आमच्याबरोबर अशाने ही जी माणसं दिसत आहेत ते काय ते फक्त मुन्सियारीमधले पातो गावातले लोकल्स होते आणि ते ही लोक कधी जास्त करून जेव्हा ते ज्या ह्या एरियाला असतात ते देवभूमी म्हणतात तिथे जास्त करून काही कारणासाठी येत नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांची काळजी घेत हळूहळू क्रॉस हा उंटाधुराचा 5000 मीटर उंचीचा खिंड पार केली आणि खाली टोपीदुंगा आणि तुम्ही दुपारी टोपीदुंगाला पोचलो तेव्हा शांत हलकस दुपारी 2-2:30 हलकस ऊन आम्हाला आमच्या बाकी सगळं ओले झालेले कपडे वगैरे सुकवलं आणि हलका वाराचा सुटलेला होता. त्यामुळे आम्ही इथे ग्रुप फोटो घ्यायचा निर्णय घेतला. आणि ह्याच्यातला जो धुरु आहे त्याला स्पेशली ह्या सगळ्या वातावरणाची खूप आवड होती. तो सगळ्यात यंग म्हणजे सगळ्यात लहान ह्या ग्रुपमधला मुलगा होता आणि पातोगावातला आणि त्याला उत्सुकता होती की आम्ही हे सगळं कधीपासून करतो का करतो. तो आम्हाला बरेच वेळा दुपारपासून प्रश्न विचारून त्याला आमच्यावर येण्याची खूप उत्सुकता होती. तिथे बसून दुपारी चहा पिता हा थोडासा स्नोफॉल झालेला हा उंटाधुराचा दृश्य आणि जिथून आम्ही खाली ह्या रेख दिसते ज्या आम्ही 8-10 जणांच्या पावलांमुळे ही जे स्नो वेगळा झालेला होता तो हा जो दिसतोय तुम्हाला इथून हा उंटाधुराचा
पूर्ण क्लिअर व्ह्यू आता आम्हाला मिळत होता या कॅम्पवर, टोपीगंगाच्या कॅम्पवर बसून. आणि टोपीगंगाच्या डाव्या हाताला आम्ही पार करून, खिंडक पार करून आलो होतो. परंतु समोर वरती बघितलं तर असं वाटायचं की अरे बापरे, इथे कुठून वरच्या खिंगुरल्यासारख्या खिंडीमध्ये आपण जाणार कसे? इथे तर दिसते सगळं बडणारी माती आणि वेगळा, म्हणजे वेडेवाकडे दगड आणि जे कधी कोसळू शकते अशी भीती वाटणारी जागा. खाली बऱ्यापैकी नदी वाहत होती. असं लांबून तर थोडस म्हणजे भीषण वाटणारं दृश्य दिसत होतं की ह्या वरती इथे कुठे ते खुंगोरला आहे, अगदी वरती इथे वरती ह्याच्यावरती, तर आपण जाणार आहोत कसे? पण ऍक्च्युली म्हणलं तर पीडब्ल्यूडीज येते इथे, एक इथून म्हणजे खेचरं देखील नेली जातात आणि त्यांनी व्यवस्थित सुंदर एक पायवाट, व्यवस्थित पायवाट ज्यांनी दगडांनी रचलेली आहे अशी पायवाट अगदी सेफ रित्या तुम्हाला या वरच्या खिंगुलाच्या खिंडीमध्ये घेऊन जाते. आणि हीच ती खिंगुलाची खिंड जिथे हा इथे जी तुम्हाला दगडांची चळत दिसते त्याच्यात काही दुसरीच गंमत आहे जी तुम्हाला नंतर मी दाखवते. परंतु अगदी एकही हार्डली एखाद दुसरा क्लाउड म्हणजे ढग आकाशात दिसत असल्यामुळे हा जो इथे जो सेंटरला दिसतोय तोच होता. हा सेंटरला जो दिसतोय इथे मागे क्षितिजावरती जे सेंटरला दिसतंय तिथे होता उंटाधुरा पास. त्यामुळे अगदी 2 दिवसाचा आमचा प्रवास आमच्या समोर दृष्टीतनं आम्हाला समोर अगदी समोर दिसत होता. मी म्हटलं तसं ह्या चळथीच्या मध्ये होता शालिग्राम किंवा फॉसिल आणि हे इथे इथल्या अशा मोठ्या उंच खिंडींवरती इथले लोक ह्याला अर्पण केलेला असतो त्यामुळे त्याला आणि ह्याला म्हणजे देवाचं स्थान दिलेलं असतं त्यामुळे ते त्याला कोणी हात लावत नाही किंवा उचलून आपल्या घरी घेऊन जात नाहीत. पण तुम्हाला जर आजूबाजूच्या जागेंवर असे मिळा तुम्हाला असे असे जर शालिग्राम मिळाले तर तुम्ही खुशाल घेऊन जाऊ शकता. मी म्हटलं तसं की हलका हलका स्नो पडला, 2 दिवस स्नो पडला होता आणि इथून दिसणाऱ्या क्षितिजावरना संबंध हा मातली पास आणि आमची पूर्ण ट्रेकिंगची एरिया आणि इथे दिसणारा काली उंटाधुरा पास हे आणि आजूबाजूचे सगळे डोंगर या कुमामधले ह्या एरियामधले आम्हाला स्पष्टपणे दिसत नजरेत येत होते. 4 महिन्याच्या ट्रेकिंगच्या सरावानंतर आम्ही कुठेही आम्हाला तंबू ठेवायला आवडायचं त्यामुळे बऱ्याच वेळ आणि अर्थातच उंटाधुरा किंगुलामध्ये एक हे पण वाळवंटासारखंच आहे. म्हटलं तसं की जिथे तुम्हाला आपल्याला शालिग्राम मिळतात तो बेसिकली त्याची अशी साईन आहे की तुम्ही जिथे म्हणजे सगळ्यांनाच माहिती की हिमालय तेथस सी 60 मिलियन ओल्ड तेथस सीच्या वर्ण ह्याच्यावर खाली होता जो नंतर वरती आला राईट झाला आणि हे तिथल्या ह्या 60 मिलियन अब्ज म्हणजे 60 अब्ज वर्षांची पूर्वीचे जे तिथे शालिग्राम आहेत हे तर अस्तावस्त या जगांवरती पसरलेले आहेत. त्यामुळे आमचा अर्धा वेळ तर ऍक्च्युली हे आमची बॅग सोडून मग तिकडे शालिग्राम शोधण्यामध्ये होता आणि आम्ही सर्व आमचा क्षीण गेलेला होता आणि ह्या अशा खंडराच्या ह्याच्यामध्ये आम्ही आमचा कॅम्प लावला होता आणि साधारण 12,000 फुटावरती आम्ही स्लिपिंग मॅमध्ये अगदी वरती आकाशाचं पांघरून घेऊन झोपलो होतो. आय जस्ट कॉल इट द वे अक्रॉस. मला ते आम्ही पलीकडच्या साईडला होते. ऍक्च्युली हा फोटो मी ह्या साईडच्या लेफ्ट साईडच्या मी जिच्या कड्यावर होते तिथून मी समोरच्या जे आमचे हे लोक जात होते वजन घेऊन पुढे गेले होते परत तो तिथला फोटो काढलेला आहे. आधीचा पुन्हा दाखवशील? पण ते मला इतकं फॅसिनेटिंग वाटलं की हे जे छोटे छोटे काळे पुंजके दिसत आहेत ते ऍक्च्युली छोटी छोटी झुडपं आहेत. म्हणजे त्यालाच हे लोक जर जास्त तिथे 15-20 झुडपं असतील तर तिथला लोकल माणूस म्हणेल की हा ते पुढे जंगल आहे ना, ते जंगल म्हणजे ही 15-20 झुडपांचा चमू म्हणजे त्यांचं जंगल. इतकी सुकी हवा म्हणजे हे एक प्रकारचा वाळवंटच आहे आणि इथे कुठेही पाण्याचा अंश अजिबातही नव्हता. आता म्हटलं तसं हे लोक इथून चालत होते आणि मी या बाजूच्या कड्यावर ना हा फोटो घेण्यात आला होता. पुढे उंचावरनं तुम्ही बघाल तर मी कुठे कुठेतरी होते, हे लोक चालत होते आणि नंतर आमचा हा रूट मी हे दाखवणार की आपल्या इथे किती प्रखर आणि म्हणजे गडवालमध्ये स्पेशली की सगळ्या काय म्हणतात रिजेस आणि जे आपले डोंगर आहेत ते अगदी असे खडे उभे आहेत, त्यांना कुठेही सॉफ्टनेस नाही आहे. माझ्या आदर खूप ते माती असते वाळवंटासारखी, कुठेही तुम्ही अगदी पाठ इथे खाली या व्हॅलीमध्ये जाईपर्यंत कुठेही पाणी नाही आणि तुम्हाला हा जो बारीक अगदी एक बारीक पगदंडी दिसते ही पगदंडी म्हणजे आमचा रस्ता होता आणि जो आम्हाला इथे इथून जसं की अरे आत्ताच पोचू पण आम्हाला तब्बल 3 ते 4 तास इथे खाली उतरण्यासाठी लागले होते. परंतु निसर्ग कमालीचा असतो कारण अशा या बाजूच्या आम्ही हात असा धरला होता बाजूच्या या दगडावरती
कुठला तरी तो मोहक सुंदर अगदी असा हलका असा सुगंध मला मला असा ताजातवाना करून गेला आणि बघते ती अगदी अशी मलमली सारखी असणारी हलकी गुलाबी फुलं माझ्या हाताच्या बाजूला होती आणि अर्थातच मी 2 मिनिटं पाण्यासाठी म्हणून ब्रेक घेऊन ह्याचा फोटो घेण्यात मला फोटो तर मला घ्यायचाच होता. उंटादुरा खिंगुल्लाचं वैशिष्ट्य की ती ही खूप अशी अरुंद असलेली जागेतल्या जाणारी खिंड आहे आणि तरी इथे पीडब्ल्यूचा हा जो तुम्हाला दिसतोय उजव्या हाताच्या कडेवरती जे दिसतंय हा व्यवस्थित केलेला अगदी नॅरो आहे. बऱ्याच ठिकाणी त्याला डेंजरस आहे किंवा तसं सगळीकडनं तुमची खाई दिसते लेफ्ट साईडला, परंतु तरी ह्याच्यावरनं खेचर आणि सामान रेग्युलरली पीडब्ल्यूच्या मेंटेनन्स साठी ही बॉर्डर मेंटेन केली जाते. मॅम, उंटादुरा हे तुमचं अॅक्लोमटायझेशन असं आपण म्हणू की ज्या वेळेला तुम्हाला अति उंचीवरच्या वातावरणाची ज्याला आपण मिळतं जुळतं म्हणतो त्या वातावरणाशी, तर त्याच्यासाठीच एक खूप सुंदर प्रॅक्टिस सेशन असं तुमचं होतं. पण ह्याच्यानंतर तुम्ही जे गेलात ते भुयंदर खाल या ठिकाणी आणि हे नावच जरा डेंजर वाटतंय, तर कारण आपण जसं म्हणतो की एखादी खोल दरी तिचं नाव वाटवत अशी भुयंदर खाल आहे, तर ती इतकी डेंजर काय आणि याचं नक्की वैशिष्ट्य काय? आम्ही इथे येऊन पोचलो होतो मल्हार गमशालीच्या इथे आणि काय म्हणतो आपण त्याला जिथे मी होते ते 0.16 पहिली जी तो फोटो होता जिथे आम्ही तिथून पोचलो तिथून आम्ही गमशाली या गावामध्ये चालत आलो आणि गमशालीमधनं आम्ही तिथली अमृतगंगा व्हॅलीमधनं जाऊन हा भुईंदर खाल जो आहे याच्या सेंटरला जो आम्हाला व्हॅली ऑफ फ्लावरमध्ये नेऊन पोचवणार होता त्याच्यासाठी आम्ही आमची ह्या 2 दिवसाच्या चालण्यानंतर आम्ही तिथून म्हणजे उंटादुराच्या वाटेवरनं गमशालीला पोचलो होतो. हे आहेत माधवदा. माधवदा हे आमचे आमच्या बरोबर पुढच्या वाटेसाठी भुईंदर खालासाठी गाईड म्हणून येणार होते आणि त्यांचं वय तुम्ही गेस करू शकाल किती माणसा 1997 हा माणूस किती वर्षाचा होता? 72. 72 वर्षाचे हे गृहस्थ अगदी फिट अँड फाईन होते आणि म्हणजे मुद्दा म्हणजे त्यांना हे माधवदा हा भुईंदर खाल आणि वर्चासगळा ह्या ही जी हिमालयाची शिखर आणि बाजू असते त्यांना ते लोक देवभूमी म्हणतात आणि ते अगदी आम्हाला उत्सुक झाले होते. खरं तर त्यांचे जे मित्र होते ते आम्हाला 1990 जेव्हा मी कागभूषणाच्या एक्सपिडिशनसाठी तिथे गेले होते तेव्हा त्यांची ओळख झाली होती आणि हे त्यांचे मित्र होते. अनफॉर्च्युनेटली दुसरे त्यांचे मित्र ते येऊ शकणार नव्हते म्हणून माधवदा तयार झाले. फक्त आदल्या दिवशी आम्हाला घरी घेऊन गेले आणि म्हणाले की माझ्या बायकोला मात्र तुम्ही कन्व्हिन्स करा मला सोडणार नाही, आली ती म्हातारी आमची सोडत नाही मला. आता आम्ही गेलो तिने आम्हाला तिघींना अगदी व्यवस्थित बसवलं, चहा पाजला, खिरा खायला घातला आणि म्हणाली की देवभूमीसाठी माझ्या माधवदांना त्यांना खूप आवड आहे परंतु तुम्ही तिघी मला प्रॉमिस करा की तुम्ही त्यांना व्यवस्थित त्यांची काळजी घ्याल आणि बद्रीनाथून त्यांना बसमधनं घरून घरी पाठवून द्याल तर मी तुम्हाला त्यांना परवानगी देणार आहे. अशी सगळी आमची गोष्ट ऐकून ते हसत हसत दुसऱ्या दिवशी आता कसं मला सुट्टी मिळाली आणि मी तुमच्यावर निघालो यांनी अगदी मोठ्या जोरच्या उत्साहाने आमच्यावर निघाले. हे दिसत हे छोटस तुंगदार गाव गमशाली आणि त्याच्या मागे अगदी दिसत कागभूषण पीक. हे 18,000 रॉक पीक आम्ही 1990 दिवेश मुनीच्या नेतृत्वाखाली चढायला आलो होतो आणि तेव्हा दिवेश मुनी आणि थिओ ह्या दोघांनी हे शिखर सर केलं होतं. परत त्यामुळे इथे गमशालीला या दगडाजवळ पोचल्या मला असं एक नॉस्टॅल्जिक फिलिंग होतं की म्हणजे 7 वर्षांनंतर तब्बल 7 वर्षांनी मी पुन्हाच या गावात येत होते पुन्हाच. आणि आत्ताच्या मी म्हटलं इंटरनेट नसण्याचा आणि कदाचित मोबाईल नसण्याचा एक वेगळाच अनुभव होता की परत ह्या लोकांना अरे ती लोक कुठे आहेत, ही शाळा आहे की नाही, ही उत्सुकता जी होती लोकांना भेटायची उत्सुकता होती त्याची मजा काही औरच होती. आम्ही अमृतगंगा वाली पुढे कूच करत आणि आमच्याबरोबर थोडे पोर्टर्स होते आणि बेसिकली आम्ही जास्त सत्तू घेतला होता कारण हा भुईंदर खाल ही थोडी खडतर म्हणजे थोडी ट्रिकी खिंड मानली जाते सगळ्याच जनरल ट्रेकिंग मध्ये. थोडीशी 5,000 थोडीशी कमी उंचीची असणारी परंतु खूप डिफिकल्ट असणारी अशी ही खिंड आहे. नाही प्रिव्हियसच दे मला वाटतं पहिली. थँक्स. झालं असं की आम्ही इथून निघालो आणि भुईंदर खालला का डिफिकल्ट मानलं जातं कारण ह्या पास वरती एक मोठी क्रेवास किंवा हिम दरी ज्याला म्हटली जाते त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्यांना माहिती की सीता धरणी दुभंगली आणि सीतामाई आतमध्ये घेतली ती गोष्ट मी खरी मानायची कारण मी क्रेवास जेव्हा बघितला तेव्हा धरणी दुभंगू शकते ही एक हिमदरी दरी अशी म्हणजे अशी पूर्ण खापची
जमिनीमध्ये असू शकते ज्याच्यामध्ये पूर्ण बिल्डिंगच्या बिल्डिंग आतमध्ये किंवा एक पूर्ण ट्रक जाऊ शकेल एवढी मोठी असते हे बघितल्यावर मला ही खात्री झाली की हिमदरी आणि दरी जमिनीत पडणारी दरी खरी असते. त्यामुळे अशी इथे एक मोठी हिमदरी या खिंडीच्या पहिल्यांदा आहे आणि प्रॉब्लेम असा आहे की ती जाणेकरून मोस्टली ती बर्फाने आच्छादलेली असते तशी जे कोणी मोठी चादरनी ती ढकून टाकावी आणि ती एक्झॅक्टली कुठे आहे जरी तुम्ही मॅप शोधून गेला तरी तुम्ही सगळा अभ्यास करून गेला तरी ह्या दगडांमध्ये आणि त्या या मागच्या बर्फामधनं ऍक्च्युली ती कुठे आहे ह्याचा थांगपत्ता कधी लागत नाही. त्यामुळे ह्या पॉईंट पासून आम्ही एकमेकांना म्हणजे रोपअप केलेलं होतं. रोपअप म्हणजे थोडीशी गॅप ठेवून एक माणूस दुसऱ्या माणसाला रोपनी जोडलेला असतो आणि पहिला माणूस असतो जो चाचपडत जमीन चाचपडत पुढे पुढे निघत असतो. परंतु आम्ही जेव्हा भुईंदर खालच्या इथे गेलो तेव्हा ऍक्च्युली पाचशेकडे पोहोचलो तेव्हा पूर्ण पुन्हा व्हाईट आउट म्हणजे पूर्ण ढगांनी पूर्ण एरिया भरून गेली होती आणि कुठल्याच कुठंच काहीच दिसत नव्हतं. माधवदा होते त्यांनी हा इतकी वर्ष त्यांनी हा ही खिंड पादाक्रांत केलेली आहे त्यामुळे त्यांनी आम्हाला सुखरूप आमच्या पार करून आम्ही व्हॅली ऑफ खाली उतरलो होतो. अशा सगळ्या इथून हे पाणी पडतंय आणि इथे मागे हा धरण अजूनही तुम्ही बघू शकताय मागे क्षितिजा वरती पूर्ण व्हाईट आउट म्हणजे पूर्ण पांढरा दिसे बर्फ पडत होता आणि असं या टप्प्यातून आम्ही इथे खाली येऊन आमचा इथे ह्या अगदी व्हॅली ऑफ खालीच्या कोपऱ्यामध्ये जिथून भुईंदरखाल अगदी उतरतो या पाण्याच्या बाजून येऊन आम्ही इथे जिथे थोडंफार सुखरूप होतं पाणी होतं आणि थोडी आणि 10-12 तासाच्या ह्या चढ उतारानंतर सगळे दमछक झालेले होते सगळ्यांची म्हणून आम्ही इथे कॅम्प लावायचं ठरवलं. सगळ्या सकाळी उठतात का इतकं सुंदर अजूनही ढग आमच्या अवतीभोवती फिरत होते आणि ही छोटीशी पायवाट राईट साईडनी दिखणार तुम्हाला या राईटच्या स्लोपवर छोटीशी पायवाट दिसतेय जी मला उत्सुकता होती की या पायवाटीच्या मागे काय असेल कारण आम्ही अगदी मी व्हॅली ऑफ लवर खूप खूप ऐकलेलं होतं परंतु कधी जायचा योग आलेला नव्हता. व्हॅली ऑफ लवर ही खूप फेमस व्हॅली आहे. मॅम ऍक्च्युली याच्यानंतर तुमचा जो प्रवास सुरू झाला तो बद्रीनाथ कडे सुरू झाला तर हा टप्पा कसा होता आणि कितपत अवघड होता? आता हा व्हॅली ऑफ फ्लावरचा हा आम्ही म्हणते की आम्ही या बाबतीमध्ये खूप लकी आहोत कारण माधवदा एकंदरीत आमचं चालणं बघून आणि आगमनची जी आमची एक जी एकमेकांची आपुलकी आणि आमची जी टीम तयार झाली या 4 दिवसामध्ये हा तुम्हाला इथे भुईंदर खाल दिसतोय लेफ्ट साईडला छोट्या पिकच्या लेफ्ट साईडच्या कोपऱ्यामध्ये इथे छोट्या पीक मध्ये दिसतोय वरती लेफ्ट साईडला अजून लेफ्ट साईडला हा छोटी जी गॅप दिसते तो भुईंदर खाल होता. तो दोन दिवसानंतर आम्हाला स्पर्श दिसत होता परंतु आम्ही तिथून एका सरळ रेषेत खाली उतरून जे खाली व्हॅली ऑफ फ्लॉवरला पाणीसारखं दिसतंय नदीसारखं दिसतंय तिथून प्रवास करत तिथे म्हणजे आम्ही बऱ्याच वर्षांनी आम्ही कोणतरी माणूस या व्हॅलीमध्ये राहिलेला आहे. आम्ही 2 रात्र व्हॅली ऑफ फ्लॉवर्स मध्ये राहिलेले आहेत म्हणजे हे मला माझं खूप भाग्य समजते कारण खूप सुंदर ही अशी व्हॅली आहे आणि इथे राहण्याची परमिशन कधीही नसते परंतु आम्ही ह्या अशा जागेतून आलो आणि आमचा पूर्ण फिटनेस आणि बघून माधवदांना उत्साह आला ते म्हणाले की आपण मी तुम्हाला दुसऱ्या आम्ही समधीच्या रस्त्यानी म्हणजे आम्ही स्पेशल रस्त्यानी तुम्हाला बद्रीनाथला घेऊन जातो. आम्ही म्हटलं ठीक आहे अजून एक पास क्रॉस करू अजून एक सुंदर गडवालमली जागा का वाय नॉट असं म्हणून आम्ही कुंटकालच्या दिशेने कूच केलं. त्यामुळे आम्ही कुंटकाल इथून व्हॅली ऑफ फ्लॉवर म्हणा लेफ्ट साईडच्या खिंडीतून उतरून 2 दिवसांचा चालणं होऊन म्हणजे 2 दिवसाचा पल्ला गाठल्यानंतर आम्ही व्हॅली ऑफ लवच्या दुसऱ्या टोकाला येऊन कुंटकालच्या दिशेने चढलो होतो. व्हॅली ऑफ लव ही बरीच मागे राहिली होती आणि मी बऱ्याच छोट्या छोट्या रिजेस पार करून या टप्प्यावर येऊन पोचलो आणि इथे इथून सगळीकडनं फक्त दरीच होती म्हणजे खाली उतरणार कुठून उतरू शकू बद्रीनाथ कुठल्या साईडला याचा कोणालाच काही आयडिया येत नव्हती आणि ॲज अ सेड इंटरनेट नव्हतं साधं ते आपलं GPS वगैरे काही नव्हतं वॉचेस नव्हती ह्या म्हणजे तंत्रज्ञानाचं काय तंत्र नवीन आधुनिक ह्याचा काहीही आम्हाला त्याचा काही संबंधच नव्हता म्हणजे जणू काय. त्यामुळे माधवदानी म्हणजे की अरे हल्ली आता बकऱ्या वाटा जात नाही तिकडनं आता कोणी येत नाही त्यामुळे इथल्या सगळ्या वाटा सगळ्या गायब झालेल्या दिसतात. पण दुपारी 2 वाजायला आले होते आणि 2-3 वा 3:30 आम्ही जेवल्यानंतर विचार केला की आता करायचं काय ते म्हणाले नाही थोडासा खाली उतरल्यानंतर थोडा सोपा रस्ता आहे आपण काही करून वाट काढूया. आम्ही त्यांना पाठिंबा दे रोपच्या सहाय्याने थोडाफार उतरत काटाकुट्यातून म्हणजे माझ्या संबंध दोन्ही हाताला पूर्ण काटे भरलेले इतके आम्ही झुडपा पकडून खाली उतरत होतो की माझ्या हातांमध्ये पूर्ण काटे भरले होते आणि संध्याकाळी 6 वाजायचे 6:30 अंधार व्हायला लागलेला होता आणि हा अंधारात थोडासा लाईट आम्ही म्हणजे अगदी शेवटचा लाईट तिथे येत होता अशा या बांबूच्या फॉरेस्टच्या स्लोपवरती आम्ही येऊन थडकलो
मी 2 किलोमीटर जाऊन पुढे जाऊन कोणीतरी बघितलं की पाणी आहे, आणि मग त्या ती रात्र आम्ही अशी बांबूच्या बेटामध्ये, कारण बांबू खूप डेंजरस आहे म्हणतात की खालनं कधीही त्याचा कोंब कुठूनही निघू शकतो, त्यामुळे त्या अशा बांबूच्या बनामध्ये किंवा अरण्यामध्ये किंवा स्लोपवरती आपण झोपू नाही शकत, त्यामुळे आम्ही सगळे अशी बसून रात्रभराचा दिवसभराचा क्षीण असे रात्रभर बसूनच काढला. आणि सकाळी उठतो तो काय सकाळची कोळख ना दुसऱ्या उंच खाईवर म्हणजे दुसरीकडे खाली पुढेही अशीच जागा होती जिकडनं आम्ही समजत नव्हतं की खाली कुठून जातं. इथे कुठेतरी कोपऱ्यामध्ये शेडमध्ये काहीतरी म्हणजे खाली रस्ता असावा किंवा खाली घरं असावीत असा भास होत होता उजव्या त्याच्या कोपऱ्यामध्ये, परंतु आहेत की नाही आमच्याकडे दुर्बीण नव्हती किंवा माझ्या लेन्समधनं मी झूम लेन्समध्ये बघण्याचा प्रयत्न केला पण काही कळत नव्हतं. इतके आम्ही उंच म्हणजे 3,500-4,000 फुटाच्या उंचीवरनं अजूनही आम्ही ह्या बद्रीनाथच्या पासून खूपच लांब होतो. नेक्स्ट. परंतु अशा हे अशा अडचणीच्या ठिकाणी खूप जिथे खूप तुम्हाला डिफिकल्टी असे वाटेल त्याच ठिकाणी हे सर्वात जगातलं सुंदर फूल मी बघितलं आणि त्याचा मी फोटो काढू शकते. हे मेकनस म्हणून ब्लू पॉपी जी आहे त्याचं हे सुंदर फूल अगदी मी सकाळी निघायच्या आधी एका कोपऱ्यामध्ये डवरलेलं होतं. मॅम, कालिंदी खाल हा तुमच्या मोहिमेतला एक खूप महत्वपूर्ण टप्पा म्हणता येईल, कारण तुम्ही जे जे पासेस तुम्ही तुमच्या या मोहिमेमध्ये सिलेक्ट केलेले होते किंवा ज्या ज्या पासेस मधून तुम्ही जाणार होता त्यातला कालिंदी खाल हा सगळ्यात हायेस्ट पास होता. सगळ्यात हायेस्ट म्हणजे सगळ्यात जास्त उंचीची ती खिंड होती. तर कालिंदी खाल पार करतानाचा तुमचा अनुभव काय होता, म्हणजे कितपत भीती वाटली किंवा कसा होता तो अनुभव? इथे आम्ही साधारण 7-7.5 आम्ही इथून प्रवास कसे बसे म्हणजे काइंड ऑफ घसरगुंडी करत मातीवर कसे बसे आम्ही या ह्याच्यावर पोहोचलो. आणि गरुड की चट्टी किंवा हनुमान चट्टी छोट्या नावी सिले साधारण 11 किलोमीटर शॉर्ट ऑफ बद्रीनाथ म्हणजे इथून बद्रीनाथ 11 किलोमीटरवर होतं. तिथे आम्ही ह्या पट्ट्यावर उतरलो आणि बद्रीनाथकडे चालत आलो होतो. इथे बद्रीनाथ आल्यानंतर बद्रीनाथला आम्हाला सगळे उंच खिंड असल्यामुळे आम्ही म्हणजे दिवेशनी 2 शेर्पांची नियोजन केलं होतं की जे आमची मदत करू शकतील कालिंदी खाल इनकेस टेक्निकली काही जरूर पडली आम्हाला आमच्या चमूला तिघी, कारण आम्ही फक्त तिघीच जणी होतोय आता या. आणि धरूनी ठरवलं की आम्हाला ह्या आमच्या प्रवासात तो साथ देईल आणि आम्हाला जसं म्हणजे दिवसाचं जे काही त्याचा खर्च आम्ही केला तर तो आम्हाला पूर्णपणे खाण्यापिण्याचा खर्च केला आणि आम्हाला जे काय जमतील ते पैसे आम्ही नंतर त्याला एंड ऑफ द जर्नी दिले. त्याला त्यांनी आम्ही हट्ट केला की मला तुमच्यावर यायचंच आहे, तुम्ही सांगाल ते काम मी करीन. आणि त्यामुळे अशी आम्हाला कोणतरी असं आमचा हनुमान मिळाल्यानंतर आम्ही इथून आणि दुसरे दोन शेर्पा जोडल्यानंतर आम्ही कालिंदी खालसाठी कुटचाल केली. कालिंदी खाल बद्रीनाथवरती मानाल विलेज नंतर सरस्वती व्हॅलीमध्ये आम्ही प्रवेश केला. सरस्वती असं तुम्ही बघतात असं की बर्फ खूप वितळलेला आहे, जी ग्लेशियर दिसते एकेकाळी जुनी काळी बर्फ असेल आता पूर्ण हा मोरेन म्हणजे भरपूर दगडांचा समूह ज्यांना खडबड करत चालताना स्पेशली माझ्यासारख्या जिचा घोटा राईट अँकल दुःख होतो सारखा त्याला खूपच त्रास होतो अशा मोरेनच्या वाटेने जायला. परंतु आमचे जे इथे नवीन आलेले 2 साथीदार होते उसांग आणि पासांग मला आणि इथे धुरू दिसतोय सुमिता आहे आणि ही मल्लिका आहे आणि आम्ही 6 तासाच्या ट्रेक नंतर आम्ही जिथे इथे सरस्वती व्हॅलीमध्ये वरचा आमचा कॅम्प लावला तिथे पहिला आम्ही चहा पिऊन काय करत असतो तर आम्ही खेळत होतो लहान मुलांसारखे. पासांनी सांगितलं की हा ही हिलाचे आणि 2 डोळे मिटून ह्याचा ह्या दांडीवर नेम द्यायचा आणि गंमत अशी होती की आपण नेम द्यायचा पण हे लोक काठीच काढून घ्यायचे नंतर, त्यामुळे नंतर आम्हाला सगळं कळलं. पण तुम्ही ह्याच कुसानला बघितलं तर त्यांची एनर्जी त्यांचं हास्य बघून आमचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला होता. तुम्ही म्हणाल काय दाखवते ही इथे कुठेतरी आम्ही होतो. आता तुम्ही नीट बघा तुम्हाला 3 ब्लॅक डॉट दिसतील सेंटर ऑफ द स्नोफील्ड. किती छोटे असतो आपण या हिमालया पुढे अगदी मुंग्यांपेक्षाही छोटे वाटतो नाही. थोडेसे पुढे आम्ही जाऊन पुढे एका ह्याच्यावर स्ट्रीपवर लागतात तिथून मला हे 3 पोटाचे आमचे येत होते. त्याचं म्हटलं की त्या की आपण इथे आम्ही खाली इथे खालच्या ब्राऊन रंगाचा जो पट्टा आहे तिथे सरस्वती व्हॅलीमध्ये पहिल्या कॅम्पवर होतो आणि मग वरती येऊन पुढेच्या या हिम इथे कुठेतरी इथे लोक दिसतात. आम्ही इथून खालनं त्यांचा फोटो घेतला होता आणि या मोठ्या हिमाच्छादित मोठ्या पठारा मैदानावरती म्हणजे सगळं ते सगळीकडे आणि कुठे तिथे हिमदऱ्या असतील ह्या ज्या लाईनी दिसतात ते कुठेही वेगळ्या त्या हिमदऱ्या मोठ्या छोट्या मोठ्या असू शकतील. डेंजर म्हणजे
कुठे तुम्हाला इथे कुठे जायची, त्या लक्ष्मण ही आमची लक्ष्मणाच्या होती, एक छोटासा दगडांचा पट्टा होता ज्याच्यावर आम्ही आमचा कॅम्प लावला होता. सकाळी आम्ही कालिंदीखाला त्याचा कूदच्या आधी एक सुंदर रम्य होता, हा जो सेंटरचा जो मेन डोंगर दिसतोय उंच ते आहे कामेट शिखर, थर्ड हायएस्ट पीक ऑफ इंडिया. आणि कामेट अभिगामी अशी सुंदर शिखर त्यांनी आम्हाला सकाळी दर्शन देऊन आमचा उत्साह वाढवला होता. आणि आम्ही पोचलो होतो आमच्या ह्या मोहिमेच्या सगळ्यात उंच खिंडीवरती कालिंदी खाल. युजली ही खिंड लोक गंगोत्री ते बद्रीनाथ अशी पार करतात, कारण मला वाटतं अॅक्लिमेटायझेशन किंवा इथे उंची इतक्या उंचीवरच्या दृष्टिकोनातून ते सोयीचं पडतं कदाचित. परंतु आम्ही आलो होतो पूर्वेपासून पश्चिमेकडे जायला, त्यामुळे आम्ही बद्रीनाथ पासून गंगोत्रीकडे हे थोडी अजून डिफिकल्टी असणारी ही खिंड झेलून ही खिंड पार करण्या होती. त्यामुळे आम्ही सगळ्या अगदी सगळ्या हायत होते आणि पूर्ण दिवसाचा खिंड म्हणजे लगभग 10 ते 12 तासांनी आम्ही या खालच्या गंगोत्री साईडच्या ग्लेशियरवर पोचलो होतो, सुखरूपपणे या ग्लेशियरवर पोचलो होतो, त्यामुळे सगळेच आनंदात होते. हा आहे वासुकी पर्वत, खूप फेमस. मी ही एरिया माझी खूप आवडती आहे गंगोत्री एरिया, कारण माझे माउंटेनिंगचे जे कोर्स होते बेसिक आणि ऍडव्हान्स, ऍडव्हेंचर बेसिक ऍडव्हान्स हे नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिंग मधून मी ह्याच परिसरात केलेले असल्यामुळे हा परिसर मला खूप आवडतो. आणि हे दरमजल करत आम्ही गंगोत्रीला पोचलो. तुम्हाला मधले फोटो कुठे गायब झाले? झालं काय असं की शिवलिंग जे सुंदर शिखर तिथे दिसतं त्याच्या काहीतरी नादामध्ये मी कॅमेरामध्ये काहीतरी गडबड केली आणि माझा कॅमेरा बंद झाला, त्यामुळे मी माझ्या दुसरीकडे माझ्या आधीच फुलांबरोबर तुम्हाला निघून लागे की गंगोत्री मी पोचले होते. आणि गंगोत्रीला असं झालं की एनडीटीव्हीची टीम आम्हाला आमचा इंटरव्ह्यू घ्यायला आली आणि त्यांनी विचारलं की तुम्ही असे होतात का, तुम्ही वेगळे झालात, काय झालंय, आम्हाला सांगायची तुमची स्टोरी, आम्हाला सांगायची आहे तुम्ही एवढ्या तीन महिलांनी हे धैर्य केलं आहे ते आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. तर आम्ही आमच्यापर्यंत जे सत्य होतं सत्य घडत ते सर्व काही त्यांच्याशी बोललो आणि त्याचा इफेक्ट म्हणजे असा झाला की दिवेशकडे आमच्या हितचिंतकांनी जे ज्यांना हिमालयावर प्रेम आहे आणि बरेच असे लोक आहे ज्यांनी पत्र पाठवली सीधा साह्य वेगळ्या तऱ्हेची आर्थिक मध्ये पाठवली, त्यांच्या पत्रांमध्ये आणि कार्डांमध्ये एकच वाक्य असायचं की यू आर लिव्हिंग आवर ड्रीम, तुम्ही आमचं स्वप्न पण पुरं करताय, तुमचं काम आहे चालणं आणि आमचं काम आहे तुम्हाला सपोर्ट करणं. त्यामुळे असं जेव्हा कोणी असं की तुम्ही त्यामुळे आम्हाला समजून चुकलं की आपण 3-4 महिने चालतोय पण हे फक्त आपण चालत नाही, आपण बऱ्याच लोकांच्या इच्छा घेऊन इतर बऱ्याच लोकांच्या आरजू घेऊन आपल्याबरोबर अनेक लोक हा प्रवास करत आहेत. विनिता मॅम, मी पुढच्या प्रश्नाकडे येतो की गंगोत्री पासून जो तुमचा प्रवास होता लामखांग पर्यंतचा, तर तो कसा होता? तो तुम्ही एक पास एक तिथे तुम्ही चढलात आणि बऱ्यापैकी तो कठीण टप्पा होता का? गंगोत्रीला मी ते कुठेतरी संपवलं होतं, गंगोत्री पासून मला हरसील पर्यंत म्हणजे जिथून लंखागा पाससाठी तयारी चालू होते तिथे जातो. परंतु आपण म्हणजे हिमाचल कल्पा किन्नौर हिमाचलमध्ये प्रवेश करतो तर आपण जिथे जिल्हे अलग वेगळे वेगळे होतात ते प्रत्येक जिल्ह्याची आपली एक हद्द आहे आणि म्हणजे एक बॉर्डर आहे आणि त्या बॉर्डरला तुम्हाला परमिशनच्या तुम्ही पलीकडे तुमचे पोर्टल तुम्ही स्वतःही जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला उत्तरकाशी होऊन ऍक्च्युली याच्यासाठी परमी घेण्यासाठी मलिकाला जायला लागलं होतं आणि आम्हाला समजू ते कोणीतरी आम्हाला परमिशन मिळू नये ह्याच्यासाठी खटपट याच्या जागी खटपट करत होतो. परंतु ते दुर्लक्ष आम्ही हे दुर्लक्ष करून तिने बोलून एक चिठ्ठी काहीतरी मिळवून आणली आणि आम्ही पुढची आगेकूच चालू केली लंखागासाठी जायला. आणि लंखावागावर ना हा लंखागाचा पहिला दिवस होता आणि त्याच्यामध्ये एक छोटस तळ्याचं सुंदर प्रतिबिंब मला तिथे आमच्या कॅम्पच्या जवळ पोचल्या मिळत आणि थोडीशी उंटाधुरासारख्या अगदी असं म्हणजे सुक्या आणि मातीच्या वातावरणात आम्ही त्या हिरवळीवर आलो होतो, त्यामुळे आम्ही अगदी असे थोडे जास्त छानपैकी रिलॅक्स झालेलो होतो. इतके रिलॅक्स झालं होतं की म्हणजे इट फेल लाईक ॲज इफ लाईफ वॉज फुल लाईफ वॉज बेसिकली यु नो फुल ऑफ कार्पेट फुल ऑफ फ्लॉवर्स अँड आम्ही जस आम्ही ते म्हणजे अशी मांजरं कुत्री लोळतात ना तशी या फुलांवरती ह्या इथल्या या कार्पेटच्या फुलांवरती लोळत होतो. इतके आम्ही म्हणजे काय म्हणतो आपण की 4-4.5 महिन्याच्या या प्रवासानंतर जसं काय हिमालयाने आम्हाला आपलंसं करून टाकलं होतं. इथे पुढे जाताना
याच थोडाफार आम्हाला थोडी आम्ही म्हणजे कुठेच असं रेंगाळत नव्हतो, कारण हळूहळू पावसाळा जवळ येत होता आणि त्या पावसाळ्याच्या बात करून आपण ह्या प्रवास म्हणजे पावसामुळे आपली कुठेही आपली गरजय होऊ नये किंवा आपला प्रवास तुटू नये ह्याची आम्ही काळजी घेत हळूहळू पण सतत संततधारेने आगेकूच करत होतो. हा इथे तुम्हाला उजव्या हाताला स्कायलाईन वरती गेलो जस्ट लिटिल म्हणजे लिटिल थोडासा तुम्ही लमकाकाकाच्या खाली आहात आणि त्या लेफ्ट साईडला तुम्ही दोन आम्ही रोपअप होऊन म्हणजे परत म्हणतात दोन माणसांच्या मध्ये रोप असतो, जर इन केस पुढचा माणूस पडला तर मागचा माणसामध्ये मागचा माणूस त्याला सांभाळून घेऊ शकतो. हिमदरी असेल याचा संबोधित हिमा पांढऱ्या शुभ्र चादरीवरती हिमदरी किंवा क्रवास कुठे असेल याचा भरोसा नाही. तुम्ही ही खिंड उजवीकडची संबंध दगडाची खिंड म्हणजेच इथे जिथे हा जो हे कॉर्नेस आहे कॉर्नेस म्हणजे असं हँगिंग स्नो आहे आणि त्याच्या तो तिथे तिथे जर पडला तर माणूस डायरेक्टली खाली पडू शकेल कारण हे तुटू शकतं. त्यामुळे इथे जी दगडाची जी लाईन आहे ती बेसिकली दॅट इज लमकाका पास. हा पण 5000 मीटरच्या उंचीचा पास त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा पास आहे आणि तिथून खूप सुंदर मनोहर दृश्य आम्हाला दिसत होती. जसं मगाशी म्हटलं तसं ह्या खालच्या लमका हर्सिल म्हणून या खालच्या मागच्या दरीतून या वर खालचा येऊन इथून या मधल्या खिंडीतून आम्ही इथे म्हणजे मधल्या चढावा मधला चढ चढून आम्ही आमच्या या लमकाका पासकडे आलो होतो. पण ती जी सगळी जी क्षितिजावर दिसत आहे ती मी म्हटलं तसं ही खडतर वाटणारी गडवालमधली सुंदर शिखर. मी म्हणाल तसं की जसे हँगिंग म्हणजे कॉर्नेस ज्याला म्हणतो की याच्या खाली जमीन तुम्ही आता तुम्हाला अंदाज येईल की जमीन इथे आहे आणि हे असं नुसतं छतासारखं स्वतःच्या भाराने उभं आहे. जसं जसं ऊन वाढत जाईल किंवा टेम्परेचर वाढेल तसं ते कोसळून पडतं आणि त्यामुळे इथे थोडं आयसीई सेक्शन वरती आम्ही रोप लावून तुम्ही दिसत असे तुम्हाला इथे दोन तीन माणसं दिसत आहेत जी हळूहळू करून इथे हा परत मोरेन आहे म्हणजे अनेक लूज मोठी मोठी दगड एकमेकांवर जसं रचलेली असतात त्या प्रसंगा हळूहळू एकदम काळजीपूर्वक रित्या आम्ही हा पास खाली उतरलो होतो आणि खाली उतरताच ही सुंदर प्रचंड आणि मोठी अशी हवेशीर बास्पा व्हॅली आपलं स्वागत करते आणि इथली जी मोठी नदी आहे मात्र इथे गडवाल किंवा हिमाच्या नंतर तुम्हाला कंटिन्युअसली खूप नद्या आणि नाले कंटिन्युअसली पार करत म्हणजे त्याचा हे ठेवावा लागतो की आपण कधी कुठली नद्या येणार कारण दुपार झाली तर नदीचं पात्र आणि नदीचं पाणी खूप मोठं खूप उंच होतं आणि तुम्ही आपण त्यात क्रॉस नाही करू शकत. नेक्स्ट हे सगळं लक्षात ठेवून आम्ही तीराच्या आदल्या दुसऱ्या साईडला सकाळ आदल्या दिवशी कॅम्प केला होता आणि घुटण्यापर्यंत म्हणजे माझ्या घोट्यापर्यंत जेमतेम पाणी आहे यापर्यंत आम्ही असे आत्ता जे आम्ही तुम्ही दिसतंय आम्ही मी आणि मल्लिका जे आम्ही हात पकडून क्रॉसिंग करतोय असे इथे सकाळी साधारण 1.5 तास आम्ही असे वेगवेगळे नाले क्रॉस करत राहिलो कारण एक केला की पुन्हा दुसऱ्या ऍक्च्युली बाजूच्या तीरावर जायला म्हणजे नदीचा पात्र जेमतेम 1.5 किलोमीटर ब्रॉड असतं आणि असे वेगवेगळे नाले तुम्ही सतत क्रॉस करत राहता. मॅम लमकांगा पास ही खिंड तुम्ही पार केलीत आणि याच्यानंतर तुमचा प्रवेश कुठे झाला म्हणजे तुमच्या मोहिमेचा पुढचा टप्पा कुठून सुरू झाला? बास्पा व्हॅली कलेक्ट्स इन टू ब्युटिफुल विलेज ऑफ चितकुल. अगदी पिक्चर पोस्टकार्ड वाटतं की नाही म्हणजे मला तसंच वाटलं एवढ्या बर्फातून खाली आल्यानंतर ही मस्टर्ड फील्ड समोर दिसते अशी टुमदार अगदी किन्नोरी घरं किन्नोरी छत जे मी अगदी थोडीफार पहिल्यांदी किन्नोरी आर्किटेक्चर थोडाफार मी दिवेशा फोटोग्राफ मध्ये बघितलं होतं आता मी ते स्वतः बघितलं मी हरकून गेले होते आणि मी या इथल्या दगड बाजूच्या दगडावर बसून मी मनसोक्त थोडे फोटो काढले आणि 5-10 मिनिटं बसून फक्त ह्या आल्हाददायक जागेचा अनुभव घेतला आणि अर्थातच मागे आम्ही ह्या डोंगरांच्या मागच्या साईड मागून म्हणजे दुरूच्या मागच्या साईडहून तिथून लमकावा पासून खाली येऊन एक दिवसाचा कॅम्प करून इथे चितकुलच्या गावाच्या हद्दीवर आलेलो होतो. त्यात धुरू आहे मल्लिका सेंटरला कुसांग आहेत आणि मागे बाय द टाइम मला इथे 4 दिवसाचा त्याच्या सहवासानंतर कळलं की हा हसत खेळणारा सकाळी हसताचा सुद्धा तुम्हाला चहा सुद्धा ऑफर करणारा माणूस 5 वेळा एव्हरेस्ट चढलेला माणूस होता आणि तरी त्याची त्याचा ह्युमिलिटी किंवा जो आपण माणूस ती म्हणतो त्याचा कोणी हात धरू शकणार नाही. चितकुल गावाच्या मध्ये सांगला त्या दिवशी आम्ही तिथे राहिलो एका शाळेच्या वरांडामध्ये आणि दुसऱ्या दिवशी चितकुलवरनं सांगल्याला थोडा पुढे आलो होतो. तर सांगल्याला दुपारी आल्यानंतर आपले गाव आहे का आपण विचारू का नाही की कोणाकडे भाजी आहे का म्हणून आम्ही महिलेला भेटले. ती म्हणाली अरे तू चल माझ्या बरोबर मी माझ्या शेतातली थोडी भाजी घेऊन जा
आणि मुळा आवडतो का, गाजर आवडतो का, पालक घे, म्हणजे माझे दोन्ही हात, म्हणजे आपण हा बुके फुलांचा फ्लावर तसे सगळे माझे हात भाजीनी भरले होते. एवढी भाजी तिने मला दिली, म्हणाली किती लोक हे कुठे चालला, आमचं गप्पा गोष्टी करता करता. मी म्हटलं की आता ठीक आहे ताई, आता किती झाले मला, तुम्हाला किती याचे पैसे द्यायचे? म्हणजे अगं तू माझ्या लहान बहिणीसारखी आहे, तू आमच्या घरी आलीस तर म्हणजे तुला असं जेव घातला असतं की नाही, तर माझ्यातर्फे आमच्यातर्फे तुम्ही ह्या सगळं संध्याकाळचं जेवा असं जिथे आदर तिथं होता ते फक्त हिमालाच असू शकतं. आणि सांगलावर ना आमची पुढे आगे कूच भाबा ह्या पास साठी झाली होती, त्यामुळे भाबा ही हिमाचल मधली लाहोर मधली खूप सुंदर व्हॅली आहे जी तुम्हाला अगदी आपण पेंटिंग मध्ये दिसतात तर ती छोटी छोटी फुलं आणि निळं आकाश आणि हे काय म्हणतात पाईन चे वृक्ष आपल्या तिथे खुणावत असतात. भाबाचा आता कम्पॅरेटिव्हली सिम्पल पास आहे जो इथून लाहोर मधल्या झंस्काच्या साईडला कनेक्ट करतो, त्यामुळे तिथे छोटे आम्ही तिथे संध्याकाळी तंबू लावला आणि उद्याच्या प्रवासाची, कारण सदासुख जो आमचा घोडेवाला होता त्याच्याबरोबर आमचे दोन घोडे आम्ही त्यांना घेतले होते आणि तो म्हणाला काही नाही आम्ही हा रेग्युलरली हा पास ही खिंड येतो जाऊ करतो, तर तुम्ही इतके इतके दिवस चालत आहात तर काहीच प्रॉब्लेम नाही, आपण उद्या सकाळी 6 निघू. नेक्स्ट. ही सुंदरी नावापणाने सुंदर होती आणि अवखळ सुद्धा, परंतु झालं असं की ती आम्ही 6-7 चालू केला खिंडीच्या वरती, म्हणजे भाबा पासला खिंड म्हटले की म्हटलं तसं ना, मी काल म्हटलं तसं ना, उंटावर बसल्यासारखं खाली जायचं वरती चढायचं, खाली जायचं पुन्हा वरती चढायचं. तुम्हाला वरती जाण्यासाठी तसं आम्ही आगेकूट चालू केली, साधारण 2 तासानंतर अचानक खूप स्नो वगैरे फॉल वगैरे व्हायला लागला आणि तिचा पाय घसरला आणि 2 सेकंदात आम्ही सगळेच, म्हणजे सगळ्यांचे लक्ष लागली ती किती पडते किंवा घसरेल किंवा खाई दरीमध्ये पडू शकेल, त्यामुळे सगळे आम्ही 2-4 जणांनी आम्ही तिच्या अंगावर झेप घेऊन तिला पकडली आणि तिचं सामान पहिलं सगळं सामान काढलं, मग काळू म्हणून तिचा दुसरा जो घोडा होता त्याचंही आम्ही सामान काढून घेतलं. आणि नेक्स्ट, तोपर्यंत हवामान असं पूर्ण खराब झालेलं होतं, हा हमखागा पासवर आहोत, परंतु मग आम्ही हे सर्व सामान इथे पुन्हा तुम्हाला सुंदरी दिसते, थोडीशी तिला लागलं नाही काय झालं, आम्ही सगळं पुन्हा तिला चेक केलं, कारण प्राणी असू देत माणसं असू देत जो कोणी आपल्याबरोबर अशा मोहिमेत येतो ती ते आपले सर्व आपल्या फॅमिलीसारखे सदस्य असतात, त्यामुळे तिथे आम्ही तिची सगळी देखभाल केल्यानंतर पुन्हा त्यांच्या सामान चढून आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. हा छोटा हे छोटासा मुलगा आमचे सगळे तंबू आणि जॅकेट बघून हैराण झालं होतं की माणसं आली कुठून आणि दिसतात कुठली, आणि जेव्हा मी मोठा असा माझा सोकळ गॉटेक्स जॅकेट घातलेलं एवढ्या थंडगार वाऱ्यामध्ये, त्या छोट्या मुलांनी फक्त त्याचा छोटासा झब्बा घातला होता, त्यामुळे मला थोडंसं असं संकोचल्यासारखं झालं होतं. पण कुठेतरी असं वाटतं की इतक्या रगेड सराउंडिंग, इतक्या म्हणजे काय म्हणतात रगेड टेरेन मध्ये राहणारी माणसं ती पण तशी रगेडच असतात, म्हणजे अशी दणकटच असतात, ज्यामुळे मनाने खूप सॉफ्ट असतात, परंतु तुम्ही बाकीचे कुठलेही कष्ट घेण्यासाठी तिथल्या ह्या दगडांसाठी कडखर असतात. मला वाटतं अशी बायकांना पश्मिना माहिती असेल, नाही पश्मिनाची शॉल बनते, मी जे हातात घेतला आहे तो आहे पश्मिना गोट, अगदी छोटस म्हणजे पॉमेरियन कुत्र्या इतकं हा बकरी असते, अगदी सॉफ्ट लोकरवाली. आणि ह्या 2 बायका जेव्हा मी त्यांना हसून त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या बकरीला उचलते, म्हणजे त्यांना हसूच यायला लागलं की बकरीला काय उचलते, मग त्यांना मी दुसऱ्या सुमित्राला रिक्वेस्ट केली की माझा फोटो काढ, कारण मला ते त्या दोघींबरोबर मला फोटो घ्यायचा आहे. आणि मिद्रास आणि मी एकमेकांना हसून ग्रीटिंग करून म्हणजे त्यांनाही थोडं अचंबा की या बायका आल्या कुठून, मग त्या जनरल आम्ही खुण्याच्या ह्यांनी सांगितलं की आम्ही काय करतो, एकमेकांना ग्रीटिंग करून आम्ही आपापल्या दिशेने रिवाना झालो. इथे पिवळा रंग दिसतोय ती आहेत मस्टर्डची म्हणजे मोहरीची शेत आणि बाकीच्या ज्वार बार्ली आणि हे असं तिथे उगवलं जातं. हा ओयासिस किंवा ही जी छोटी मातीची घरं आहेत ती स्पेसिफिकली स्पिती आणि या एरियाची खासियत आहे, जिथे पाऊस फार कमी पडतो त्यामुळे ती मातीची घरं बनवली जातात. आणि मग सगळ्यांचा रूफ फ्लॅट आहे, म्हणजे खूप जिथे स्नो पडतो तो जास्त उन्हाने मग तो स्नो नंतर म्हणजे बर्फ नंतर वितळून जातो आणि तिथे थोडाभर पाणी असतं अशा ठिकाणी ओयासिस तयार होतात. आणि लडाखचं वैशिष्ट्य असं सांगायचं म्हणजे झालं ना की मी इथे हा सोमर हा उजाळ्याला जे पाणी दिसते तो सोमरेरीचा पूर्ण किनारा आहे, सोमरेरी लेक आहे आणि सोमरेरीचा किनारा आहे पूर्ण, किनाऱ्याच्या दुसऱ्या टोकाच्या अगदी बारीक जिथे टोक होते तिकडनं मी कुठेतरी पोचले होते, उतरले होते या परांगल्याच्या इथून खालना.
आणि एक मला पुन्हा एक नॉस्टाल्जिक फिलिंग होतं की कारण 1994 साली मी आणि दिवेशनी इथे दोन चित्र म्हणजे फर्स्ट असेन की दोन चित्र आम्ही 3 आठवड्याच्या मोहिमेमध्ये सर केली होती आणि त्यामुळे ती मला मी इथे आल्या मला अत्यंत झाला की पुन्हा एकदा मला सुमृतीचं दर्शन झालं होतं आणि मला तेव्हाच्या अनुभवान माहिती होतं की लडाखचं वैशिष्ट्य काय आहे की जमिनीवर तुम्ही उभे असता आणि आता की अरे इथेच तर आहे इथेच तर दिसतंय समोर 2 तासात पोहोचू ते 2 तास वाटणारं अंतर तुम्हाला दमछाक करत 6 ते 7 तास चालवतो